आज बाजारातनं घेऊन आली कर्लीची मच्छी आणि पापलेटची मच्छी। तर आपण ती स्वच्छ धुवून घेतली आणि आता तिला मीठ लावून घेऊया। त्याच्यावरती थोडंसं लाल मसाला, थोडीशी हळद आणि आगूळ ओतून चांगलं लावून घेऊया मच्छीला। आपण छानपैकी मच्छीला असं आगूळ पूर्ण चोळून घेऊया आणि अर्धा तास झाकून ठेवूया। आता आपण पापलेटचं सार तयार करूया। इथे सारासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये लाल मिरची गरम पाण्यात उमळत टाकली होती, त्याच्यामध्ये थोडे धने टाकले होते। आता 4 पाकळ्या लसूण, थोडासा कांदा आणि 2 टॅमॅटो आणि अर्धा वाटी खोबरं घेतलं। त्याच्यामध्ये थोडी हळद टाकून घेतली, थोडासा लाल मसाला टाकला आणि आपण वाटण आता मिक्सरला वाटून घेऊया। आपलं वाटण रेडी झालं आहे। आता सार फोडणीला देऊया। गॅसवरती ठेवली होती कढई, त्याच्यामध्ये 1 पळी तेल ओतून लसूण आणि कढीपत्ता फोडणीला घालून घेतला। लसूण आणि कढीपत्ता छान लाल झाल्यावरती वाटलेलं वाटण फोडणीला दिलं। मिक्सरचं भांडं छानपैकी धुवून त्याचं पाणी ओतून घेतलं। आता वरून आमसूल टाकून घेतली, चवीपुरतं मीठ टाकलं। आता आपल्या साराला छान कड आला आहे, तर मी त्याच्यामध्ये पापलेटाची मच्छी एक एक करून सोडून घेतली। कढी पूर्ण छान अशी ढवळून घेतली आणि 5 मिनिटं झाकण ठेवून वाफवून घेतली। 5 मिनिटं झाली, आपलं सार तयार झालं आहे। आता आपण मच्छी फ्राय करूया। आता डिशमध्ये घेतला रवा, थोडं तांदळाचं पीठ, हळद आणि लाल मसाला आणि सगळं मिक्स करून घेतलं। आता मिक्स केलेल्या पिठामध्ये कर्लीचा तुकडा घेतला, चांगला त्याला चारी बाजूंनी पीठ लावून घेतलं, चांगलं कोट केलं। अगदी व्यवस्थित दाबून पीठ लावा, त्यामुळे त्याला छान वरती कवर येतं। आता गॅसवर ठेवला तवा, तव्यात ठेवलं होतं तेल आणि एक एक करून सगळे तुकडे मी असे तळून फ्राय करून घेणार आहे। आता कर्लीची मच्छी चारी बाजूंनी छान अशी फ्राय करून घ्यायची आहे। आपली खालची बाजू छान खरपूस शेकली आहे। आता आपण मच्छी पलटून घेऊया। हे पहा, चारी बाजूंनी छानपैकी मच्छी मी अशी फ्राय करून घेतली आहे, एकदम कुरकुरीत अशी। चला आता एक एक आपण मच्छी काढून घेऊया, बाजूला करून ठेवूया, का तर त्याच्यातलं तेल थोडं नितळून जाईल, याच्यासाठी बाजूला करून ठेवूया थोडी मच्छी। आता एक एक तुकडा आपण काढून घेऊया मच्छीचा। बघा किती छान कुरकुरीत झाली आहे आपली कर्ली। कर्लीच्या मच्छीमध्ये काटे खूप असतात, पण तिला इतकी छान चव असते ना। आता बाकीची मच्छी सुद्धा अशीच फ्राय करून घेऊया आपण। राहिलेली मच्छी सुद्धा अशीच फ्राय करून घेऊया आपण सगळी। चला तर मग संडे स्पेशल असा वाफळलेला भात, छान अशी मच्छीची कढी
कर्लीची मच्छी, आणि सोबत पापलेट. छान मेनू आहे ना आजचा. एवढं ताट भरलेलं असेल तर चपातीचीही गरज नाही. काय मग, बघूनच पोट भरलं ना. जाता जाता माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.